हॅलो स्टुडंट्स, आज आपण 12वी 12 स्टँडर्डमधील ॲप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्हजमधील मॅक्झिमा अँड मिनिमा हा जो पॉईंट आहे, जो टॉपिकचा लास्ट पॉईंट आहे, तो आपल्याला स्टडी करायचा आहे. याच्या आधी आपण टँजंट नॉर्मल म्हणा किंवा रेट मेजर, त्याच्यानंतर इन्क्रीजिंग डिक्रीजिंग फंक्शन हा जो भाग आहे तो स्टडी केलेलाच आहे. आज आपल्याला काय करायचं आहे, मॅक्झिमा आणि मिनिमा सुरुवातीला याच्या डेफिनेशन्स आहेत त्या जर तुम्हाला समजल्या तर आपल्याला काही एक्झाम्पल सोडवायला सोपं जाईल. पण जनरली डेफिनेशन आपल्याला एक्झाम्पलमध्ये उपयोगी पडत नाही, पण आपल्याला माहीत असावं मॅक्झिमा ऑफ ए फंक्शन किंवा मिनिमा ऑफ ए फंक्शन म्हणजे काय नेमकं. मग आता ही डेफिनेशन मी तुम्हाला सांगण्याआधी, कारण ही जी डेफिनेशन आहे ही तुम्हाला लगेच सांगितली तर लक्षात येणार नाही, त्याच्यासाठी मी काय करणार आहे, एक डायग्रॅम आहे, एक दोन डायग्रॅम आहेत, त्या डायग्रॅमच्या आधारे ही जी डेफिनेशन आहे मी तुम्हाला परत आपण काय करूया, ही स्टडी करूया. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, तर जी डायग्रॅम आहे ती डायग्रॅम बघायची आहे. पहिली डायग्रॅम मी तुम्हाला सांगते, मॅक्झिमा आणि मिनिमा हे कर्ववरती एखादा कर्व असेल, एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस प्लेनमधील एखादा कर्व असेल तर त्या कर्ववरती ओळखायचा कसा हे तुम्हाला आधी सांगणार आहे. समजा एक मी तुम्हाला काय केलेलं आहे, इथे एक डायग्रॅम काढलेले, एक कर्व आपण घेतलेला आहे, कन्सिडर केला आहे तात्पुरता, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. मग तिथं कसं आहे, या कर्वमध्ये हा जर आपण इकडं वाढवला तर हा काय होणार आहे, तर डिक्रीज होत जाणार आहे. आणि हा इथं काय झालेला आहे, हा वाढत गेलेला आहे, इन्क्रीज झालेला आहे. हा जो इन्क्रीज झालेला पॉईंट आहे याला काय म्हणायचं, हा जो पहिला मोठा जो आहे त्याचबरोबर इथं एक आहे बघा, हा पॉईंट परत डिक्रीज झालेला आहे, इथून कर्व जो आहे तो परत डिक्रीज झाला आहे, तो या पॉईंटला डिक्रीज झालेला आहे. याला काय म्हणायचं तेही बघूया. परत नंतर काय केलं झालेला आहे, तर हा कर्व जो आहे तो काय झालेला आहे, परत या पॉईंटपर्यंत इन्क्रीज झालेला आहे. आपल्याला जे नावं आहेत ती माहीत पाहिजे, त्याचे जे नेम्स आहेत ते. परत हा जो कर्व आहे तो परत काय झालेला आहे, डिक्रीज झाला आहे. म्हणजे असं इन्क्रीज डिक्रीज हा भाग होत राहतो, पण त्यापैकी जो जिथं सुरुवात जी आहे इन्क्रीज झालेला, मी आता तात्पुरता जो कर्व आहे तो इथंपर्यंतच काढलेला आहे, त्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, हा जो कर्व आहे त्याच्यावरचा हा जो पॉईंट आहे त्याला म्हणायचं ॲब्सोल्यूट ऑर ग्लोबल मॅक्झिमम म्हटलं तरी चालेल, किंवा ग्लोबल मॅक्झिमा हा जो पॉईंट आहे त्याला काय म्हणायचं, ॲब्सोल्यूट ऑर ग्लोबल मॅक्झिमा असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर हा एक पॉईंट आणि त्याचबरोबर इन्क्रीज झालेल्यावरचा हा एक पॉईंट, हे जर दोन पॉईंट बघितले तर हा कसा आहे, इन्क्रीज खूप इन्क्रीज झालेला आहे, म्हणजे हा पॉईंट आहे तो वरती आहे, त्यामुळे याला म्हणायचं ॲब्सोल्यूट ऑर ग्लोबल मॅक्झिमा. आणि हा जो पॉईंट आहे तो इन्क्रीज झाला आहे कर्ववरती, म्हणजे कर्व हा इथे इन्क्रीज झालेला आहे. हा जो मिड पॉईंट आहे इथला त्याला काय म्हणायचं, लक्षात ठेवायचं, रिलेटिव्ह ऑर लोकल मॅक्झिमा असं म्हटलं जातं. फक्त नावं लक्षात असू द्या तुमच्या, याला काय म्हणायचं रिलेटिव्ह, कारण दोन ठिकाणीच तो काय झालेला आहे, कर्व तो आहे इन्क्रीज झालेला आहे या कर्वमध्ये, पूर्ण डायग्रॅममध्ये म्हणते मी, त्यामुळे लक्षात ठेवायची ही दोन नावं. त्याचबरोबर हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट, याच्यामध्ये हा पॉईंट आणि हा पॉईंट, इथं काय झालेला आहे, कर्व डिक्रीज झाला, इथं सुद्धा कर्व काय झालेला आहे, डिक्रीज झालेला आहे. पण हा जो पॉईंट आहे याला काय म्हटलं जातं, ग्लोबल ऑर ॲब्सोल्यूट मिनिमा, डिक्रीज झालेला आहे म्हणून त्याला काय म्हणायचं, ॲब्सोल्यूट मिनिमा किंवा ग्लोबल मिनिमा असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर हा जो पॉईंट आहे इथं सुद्धा काय झालेला आहे, कर्व डिक्रीज झालेला आहे, पण तो याच्यापेक्षा जास्त डिक्रीज झालेला आहे, म्हणून याला काय म्हटलं जातं, रिलेटिव्ह ऑर लोकल मिनिमा असं म्हटलं जातं. आता आपल्याला काय करायचं आहे, मॅक्झिमा ऑफ ए फंक्शन ही पहिली डेफिनेशन आहे ती स्टडी करायची आहे. पण ती स्टडी करण्याआधी मी एक डायग्रॅम काढून केली, फक्त तुम्हाला आत्ता काय सांगितलं आहे मी, ॲब्सोल्यूट मॅक्झिमा किंवा रिलेटिव्ह मॅक्झिमा याच्यामधला फरक तुम्हाला सांगितला आहे, त्याचबरोबर ॲब्सोल्यूट मिनिमा आणि रिलेटिव्ह मिनिमा किंवा त्यालाच आपण लोकल मिनिमा याचासुद्धा काय झालेलं आहे, मी तुम्हाला फरक सांगितलेला आहे. जिथं जास्त इन्क्रीज झालं तो ग्लोबल आपण मॅक्झिमा किंवा ॲब्सोल्यूट मॅक्झिमा म्हणतो, जिथं जास्त डिक्रीज झाला त्यालाच ग्लोबल मिनिमा आणि किंवा त्यालाच ॲब्सोल्यूट मिनिमा म्हणतो. आणि मध्ये जे पॉईंट्स असतात जिथं कर्व डिक्रीज आणि इन्क्रीज होत राहतात, तिथं रिलेटिव्ह मिनिमा किंवा त्यालाच आपण लोकल मिनिमा
किंवा लोकल मॅक्झिमा हे काय करू शकतात, आपल्याला ते पॉईंट्स दिसू शकतात कर्ववरती. मग मी तुम्हाला मगाशी तेच सांगितले. आता आपल्याला मेन डेफिनेशन जे आहे ते डायग्रॅमॅटिकली मी तुम्हाला काय करते, आधी समजावून सांगते आणि मग मी तुम्हाला ती मेन डेफिनेशन मी लिहून दिलेली आहे तिथं आहे ती डेफिनेशन काय करते परत एकदा त्याच पद्धतीनं, म्हणजे डायग्रॅमॅटिकली समजावून दिलेलं तेच तिथं लिहिलेलं आहे ते समजावून देईन. आता बघा आपण काय करूया, एक एक्स वाय प्लेन कन्सिडर करूया. या एक्स वाय प्लेनमध्ये हे जे एक्स वाय प्लेन आहे ते आपण कन्सिडर केलेलं आहे. या एक्स वाय प्लेनमध्ये मी एखादा कर्व जो आहे तो काढते तात्पुरता. समजा आपण असा कर्व काढूया, फक्त आपल्याला काय करायचं आहे तर मॅक्झिमा आणि मिनिमाची डेफिनेशन जी आहे ते समजावून घ्यायचं आहे. तात्पुरता मी एक कर्व काढलेला आहे, हा कर्व आपण कन्सिडर यालाच म्हणूया आपण वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. मग तुमच्या लक्षात आलं असेल इथं ग्लोबल मॅक्झिमा किंवा हे बघा इथं हे इथला पॉईंट जो हां किंवा हिथं हा पॉईंट हिथं जर हे झालेलं असेल स्टॉप झालेला असेल तर याला काय म्हणतो आपण ॲब्सोल्यूट किंवा ग्लोबल मॅक्झिमा. हां त्याच्यानंतर हिथं जो पॉईंट आहे त्याला काय म्हणायचं रिलेटिव्ह, हा जो पॉईंट आहे याला काय म्हटलं जातं रिलेटिव्ह ऑर लोकल मॅक्झिमा असं म्हटलं जातं. म्हणजे हे दोन पॉईंट तुमच्या लक्षात यावेत आणि त्याचबरोबर हा एक पॉईंट आहे इथं आणि हा खाली झालेला आहे तो परत डिक्रीज होत गेलेला आहे. समजा आपण इथं एक पॉईंट असेल समजा किंवा हाच शेवटचा पॉईंट जर कन्सिडर केला तर त्याला काय म्हणायचं ॲब्सोल्यूट ऑर ग्लोबल मिनिमा. पण आपल्याला हे दोन पॉईंट आता सध्या डेफिनेशनसाठी पाहिजेत. त्यातला आत्ता मी घेणार आहे ती फक्त मॅक्झिमा, हा पॉईंट आपण नंतर बघूया. या पॉईंटबद्दल आता सध्या काय करूया चर्चा करूया. आता वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स हे घेतलेलं आहे आपण, एक इंटरवल कन्सिडर केला ए टू बी. समजा हा पॉईंट आहे इथं ॲब्सोल्यूटचा किंवा ग्लोबल मॅक्झिमाचा, त्याला मी तात्पुरता म्हणते ए. आपण काय ओरिजिन हा काय म्हणणार नाही, तात्पुरता आपण याला म्हणूया ए म्हणूया. तर वाय हे झालं एक्स ॲक्सिसवरचा हा पॉईंट झाला ए म्हटला आपण. तर वाय ॲक्सिसवरचा जो पॉईंट आहे त्याला काय म्हणायचं आपण एफ ऑफ ए, कारण आपण जनरली वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स ही एक्स ॲक्सिस आहे आणि ही वाय ॲक्सिस आहे. एक्स ॲक्सिसवरती पॉईंट्स असणार आहेत आणि वाय ॲक्सिसवरती काय असणार आहेत फंक्शन्स असणार आहेत, कारण आपण जनरली वाय इज इक्वल टू म्हणतो एफ ऑफ एक्स म्हणतो, त्यामुळे एफ ऑफ ए झाला. त्याचबरोबर समजा हा पॉईंट आपण घेऊया इथं, हा लोकल ग्लोबल मिनिमाचा किंवा ॲब्सोल्यूट मिनिमाचा हा पॉईंट आपण काय करूया याला बी म्हणूया. हा जो पॉईंट आहे तो याला बी म्हणू. मग हा पॉईंट आहे म्हणजेच वाय ॲक्सिसवरती तो पॉईंट कसा येणार आहे, हा जर आपण डॉटेड लाईननं काढला तर डॉटेड लाईननं हा जो पॉईंट आहे तो इथं काय येणार आहे तर एफ ऑफ बी म्हणणार आहे. मग इकडं पॉईंट्स असणार आणि इकडे त्याचे काय असणार आहेत, हे इकडे समजा प्री इमेजेस म्हणून इकडे इमेजेस असणार थोडक्यात. आपण काय केलं आता सध्या फक्त ॲब्सोल्यूट मॅक्झिमा आणि ॲब्सोल्यूट मिनिमाचे पॉईंट्स जे आहेत ते ड्रॉ केले, पण आपल्याला जी डेफिनेशन पाहिजे मॅक्झिमाची ती इथं आहे आता सध्या. आता या पॉईंटला आपण काय म्हणणार आहे लोकल व्हॅल्यू किंवा लोकल मिनिमा मॅक्झिमा असंही म्हणू शकतो. हां मग आता समजा या पॉईंटला काय करूया आपण, काहीतरी डिनोट करूया एक्स ॲक्सिसवरती. मग एक्स ॲक्सिसवरती डिनोट करूया समजा सी म्हणूया याला. तर हा पॉईंट काय येणार आहे इकडं वाय ॲक्सिसवरती, हाच पॉईंटला इकडं काय येणार आहे तर याला काय म्हणणार आपण वाय कॉर्डिनेट. हा एक्स कॉर्डिनेट झाला तर हा वाय कॉर्डिनेट असणार. तर वाय कॉर्डिनेट काय झाला एफ ऑफ सी झाला. आता आपल्याला काय करायचं आहे हा पॉईंट जो आहे हा गृहीत धरून लोकल मॅक्झिमाची डेफिनेशन, लोकल किंवा रिलेटिव्ह मॅक्झिमाची डेफिनेशन आपल्याला हे करायची आहे. मग हा जो पॉईंट आहे तो इथं आहे तो एफ ऑफ सी. एफ ऑफ सीला काय म्हणायचं, हा जो एफ ऑफ सी हा जो पॉईंट आहे त्याला काय म्हटलं जातं तर लोकल व्हॅल्यू किंवा लोकल मॅक्झिमा असंही म्हटलं जातं किंवा लोकल मॅक्झिमम व्हॅल्यू असंही म्हणू शकतो आपण. असं म्हणूया सरळ इथं लोकल मॅक्झिमम व्हॅल्यू असं म्हणूया. ठीक आहे. मग आता बघा याच्यामध्ये मी खाली काय लिहिते आधी एफ ऑफ सी इज ए रिलेटिव्ह, एफ ऑफ सी इज ए रिलेटिव्ह मॅक्झिमम, एफ ऑफ सी इज ए रिलेटिव्ह मॅक्झिमम व्हॅल्यू इफ एफ ऑफ सी greater than or equal to f of x for all x belongs to
सी माइनस एच कॉमा सी प्लस एच फॉर एच ग्रेटर दैन जीरो। आता हे जे लिहिलेलं आहे याची डेफिनेशन मी तुम्हाला सांगते। ही डेफिनेशन म्हणजे थोडक्यात काय आहे, मॅक्झिमाची डेफिनेशन आहे। काय म्हणले बघा, एफ ऑफ सी इज ए रिलेटिव मॅक्झिमम व्हॅल्यू। एफ ऑफ सी ला काय म्हटलं जातं, रिलेटिव मॅक्झिमम व्हॅल्यू, कधी, इफ एफ ऑफ सी हा जो आहे हा, आणि हा जो एफ ऑफ एक्स आहे तो काय असणार आहे, कशा एफ ऑफ सी काय असणार आहे, जर ग्रेटर दॅन असेल, एफ ऑफ सी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एफ ऑफ एक्स फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू सी मायनस एच आणि सी प्लस एच। हे आधी आपल्याला बघायचं आहे। समजा हा पॉईंट काय आहे, सी आहे, इकडचा आपण जर या बाजूला जर गेलो तरी समजा इथला पॉईंट आला, तो समजा आपण घेऊया सी मायनस एच, इकडचा जर वाढत जाणार आहे त्यामुळे तो पॉईंट काय घेऊया, सी प्लस एच आपण कन्सिडर केला, मग त्यानुसार आपण काय करूया, सी मायनस एच आणि सी प्लस एच हे नेबरहूड जर सीचे कन्सिडर केले, सीचे दोन नेबरहूड्स घेतले आपण, तर हा जो एक्स आहे तो एक्स कशामधला असणार आहे, तर सी मायनस एच आणि सी प्लस एच, म्हणजे एफ ऑफ एक्स हा काय असणार, लहान असणार आहे कशापेक्षा, एफ ऑफ सी पेक्षा, आणि एक्स कशामधला असणार आहे, तर सी मायनस एच ते सी प्लस एच हा जो इंटरवल आहे हा इंटरवल कुठून कुठंपर्यंत असणार, समजा इथून इथंपर्यंत असेल, म्हणजे हा सी मायनस एच हे जर आपण हे केलं डॉटेड लाईननं काढलं, त्याचबरोबर सी प्लस एच हे डॉटेड लाईन अगदी लहान असतं, पण जनरली आपण काय केलं आहे, मग तर डायग्रॅमॅटिकली आपल्याला समजून घ्यायचं आहे म्हणून काय केलेलं आहे, मी थोडंसं अंतर ठेवलेलं आहे इथं, पण सीच्या अगदी नियरेस्ट पॉईंट घेणार आहे आपण, नियरेस्ट म्हणजे आपल्याला दिसणार नाही असा पॉईंट असतो, पण सीच्या अगदी जवळ असणार, जसं आपण 0.0000 असं म्हणतो त्याच पद्धतीनं एच हा काय घेणार आहे, ग्रेटर दॅन झिरो असणार आहे, एच हा ऑलवेज ग्रेटर दॅन झिरो राहणार आहे, आणि आपण काय करणार, हे दोन नेबरहूड कन्सिडर केले आणि हे आपण या पद्धतीनं इथं दाखवलेलं आहे, ठीक आहे। मग इथं लक्षात ठेवा, एफ ऑफ सी इज ए रिलेटिव्ह मॅक्झिमम व्हॅल्यू, एफ ऑफ सीला रिलेटिव्ह मॅक्झिमम व्हॅल्यू कधी म्हणतात, इफ एफ ऑफ सी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू, जनरली इक्वल टू घेत नाही डेफिनेशनमध्ये, या इक्वल टूचा वापर कुठं केला जातो, कसा केला जातो, त्यालाच काय म्हणायचं ते आपण नंतर बघू, फक्त लक्षात ठेवा, एफ ऑफ सी ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू सी मायनस एच टू सी प्लस एच हा जो इंटरवल आहे त्याच्यामध्ये काय असणार, इकडे गेलं तर सी मायनस एच आहे, इकडे गेलं तर सी प्लस एच आहे, आणि त्यानुसार काय केलंय, फॉर एच ग्रेटर दॅन झिरो असं आलेलं आहे। त्यामुळे आपल्याला ही जी डेफिनेशन आहे ती मेन डेफिनेशन मी तुम्हाला आता काय करते, समजावून देते। आता आपण मेन डेफिनेशन आहे मॅक्झिमा ऑफ ए फंक्शन, ती डेफिनेशन बघूया। ए फंक्शन एफ ऑफ एक्स, मगाशी जे आपण डायग्रॅमच्या आधारे जे केलेलं आहे तेच आपल्याला काय करायचं इथं समजून घ्यायचं आहे। ए फंक्शन एफ ऑफ एक्स इज सेट टू हॅव ए मॅक्झिमा ॲट एक्स इज इक्वल टू सी। सी पॉईंट कुठं घेतला होता मी तुम्हाला सांगितलं होतं, सी पॉईंट आपण काय घेतलेला आहे, लोएस्ट जो इन्क्रीझिंग पॉईंट असतो तो त्या तो इन्क्रीझिंग पॉईंट आपण कन्सिडर केला, एक्स इज इक्वल टू सी म्हटलेलं आहे त्याला, ॲट एक्स इज इक्वल टू सी, इफ द व्हॅल्यू ऑफ द फंक्शन ॲट एक्स इज इक्वल टू सी इज ग्रेटर दॅन एनी अदर व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजे आपण मगाशी म्हटलं बघा, एफ ऑफ सी ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स म्हटलेलं आहे, मग एफ ऑफ सी म्हणजे काय, ॲट एक्स इज इक्वल टू सी इफ द व्हॅल्यू ऑफ द फंक्शन ॲट एक्स इज इक्वल टू सी म्हणजे एफ ऑफ सी इज ग्रेटर दॅन, मध्ये ग्रेटर दॅनचं साईन मगाशी काढलं होतं, इज ग्रेटर दॅन एनी अदर व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स, एनी अदर व्हॅल्यू म्हणजे दुसरी एखादी व्हॅल्यू, आपण म्हणजे तिथं नेबरहूड एक कन्सिडर केला होता बघा, इन ए नेबरहूड, तिथं डेल्टा म्हटलेल्या डेफिनेशनमध्ये तिथं एच आपण म्हटलेलं होतं, एचचा उल्लेख केलेला होता, त्यामुळे एच नेबरहूड ऑफ सी असं म्हटलं तरी चालते, मग त्यामुळे आपण जो सी पॉईंट आहे त्या तो जो सी पॉईंट आहे त्या सी पॉईंटमध्ये, म्हणजे समजा इथं असेल हा जो सी पॉईंट असेल, समजा इथं हा पॉईंट आहे, हा एफ ऑफ सी आहे, आणि खालचा जो असणार आहे तो कुठला असणार आहे, सी असणार आहे, हे जर आपण कन्सिडर केलं तर तिथं काय येणार आहे, हा एफ ऑफ सी आणि त्याच्या शेजारचा जो नेबरहूड आहे तो नेबरहूड कसा असणार आहे, इथं दिलेलं आहे बघा, इन ए एच नेबरहूड ऑफ सी असं म्हटलेलं आहे, दॅट इज फॉर स्मॉल डेल्टा ग्रेटर दॅन झिरो, मग अशी काय म्हटलं होतं, एच ग्रेटर दॅन झिरो, इथं जो नेबरहूड असतो त्याच्यामधला आपण जो एच म्हणा किंवा डेल्टा म्हणा तो काय असणार आहे, ऑलवेज ग्रेटर दॅन झिरो राहणार, अँड फॉर एक्स बिलॉंग्स टू सी मायनस डेल्टा कॉमा सी प्लस डेल्टा, इकडं जर आलं पाठीमागं तर ते काय असणार, सी मायनस डेल्टा असणार आहे, तो अगदी डेल्टा हा स्मॉल इन्क्रीमेंट असणार,
आणि इकडे जर पुढे गेलो तर ते काय असणार आहे, या पॉइंटला काय येणार, हां सी प्लस डेल्टा असणार आहे. म्हणजे आपण जर कन्सिडर केलं तर मगाच्या इंटरवल प्रमाणे वी हॅव एफ ऑफ सी ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स, मगाशी तेच म्हटलं होतं आपण, म्हणजे मॅक्झिमासाठी काय आहे मेन, म्हणजे एफ ऑफ सी ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स असतं आणि तिथं तर नेबरहूड कन्सिडर केला जातो. द व्हॅल्यू एफ ऑफ सी, ही जी व्हॅल्यू आहे एफ ऑफ सी, इज कॉल्ड ए मॅक्झिमा ऑफ एफ ऑफ एक्स. याला काय म्हटलं, कारण ग्रेटर दॅन आहे त्यामुळे तो मॅक्झिममच असणार आहे, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, द व्हॅल्यू एफ ऑफ सी इज कॉल्ड मॅक्झिमा ऑफ एफ ऑफ एक्स. म्हणजे हे जे आहे इथं जे तुम्हाला दिसतंय त्यात तोच तेच वाक्य काय केलेलं आहे खाली लिहिलेलं आहे. डज द फंक्शन एफ ऑफ एक्स विल हॅव मॅक्झिमा ॲट एक्स एक्स इज इक्वल टू सी. डज द फंक्शन एफ ऑफ एक्स विल हॅव मॅक्झिमा ॲट एक्स इज इक्वल टू सी इफ एफ ऑफ एक्स इज इन्क्रीजिंग. एफ ऑफ एक्स काय झाला पाहिजे, इन्क्रीज झाला पाहिजे, कारण आपण रिलेटिव्ह किंवा लोकल मॅक्झिमम पॉईंटच बघतो, त्यामुळे इकडे जर गेलो तर आपल्याला काय होत जाणार, तो वाढत वाढत जाणार, इन्क्रीज होत जाणार, इकडे गेलं तर तो काय होणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. त्यामुळे काय म्हणलेला, एफ ऑफ एक्स इज इन्क्रीजिंग इन सी मायनस डेल्टा. इकडचा जो पॉईंट आहे तो कोणता आहे, हा पॉईंट कोणता आहे, सी मायनस डेल्टा. हा पॉईंट कोणता आहे, सी आहे. त्यामुळे त्या ह्याच्यानुसार हे जे एवढा भाग आहे, हा एवढा भाग, हा एवढ्या भागामध्येच काय असणार आहे, इन्क्रीज राहणार आहे. हां, आणि हा खाली गेला की तो काय होणार, डिक्रीज होत जाणार आहे. त्यानुसार काय येणार आहे, इफ एफ ऑफ एक्स इज इन्क्रीजिंग इन सी मायनस डेल्टा, म्हणजे अलीकडचा पॉईंट सीच्या अलीकडचा, लेस दॅन एक्स लेस दॅन सी, सी मोठाच असणार आहे तिथं. हां, त्यानुसार लिहिलं अँड डिक्रीजिंग, आता इकडे इकडच्या बाजूला पुढे गेला तर तो डिक्रीज होत गेला, त्यामुळे डिक्रीजिंग इन सी लेस दॅन एक्स लेस दॅन सी प्लस डेल्टा. कारण सीच्या पुढचा पॉईंट असतो तो कोणता असतो, सी प्लस डेल्टा. ऑलवेज सी प्लस डेल्टा काय राहणार आहे, मोठा राहणार आहे, सी लहान राहणार आहे. मग या पद्धतीनं ही जी मॅक्झिमाची डेफिनेशन आहे, डायरेक्ट सांगितली असती तर तुमच्या लक्षात आली नसती, म्हणून आपण काय केलेला, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, मॅक्झिमा ऑफ ए फंक्शन म्हणजे नेमकं काय. हे आपल्याला एक्झाम्पलसाठी उपयोगी नाही, पण आपल्याला ती डेफिनेशन माहीत असावी, म्हणूनच मी याचा उल्लेख केलेला आहे.